हे गाइस, आज इथे लॉकडाऊन लागले दापोलीमध्ये रत्नागिरी. 7 दिवसाचं आहे समथिंग गव्हर्मेंट बोलत आहे. तर आज डे नंबर 1 आहे आणि बाहेर तर कुठे जायला भेटणार नाही. त्याच्यामुळे बघू जे काय होतं ते तुम्हाला दाखवेन, घडामोडी काय होतं तिकडे घरात. तर तुम्हाला बोललेलं ना घडामोडी सांगेन मी. ॲक्च्युली पाऊस बेकार सुटला आहे. तर ॲक्च्युली पप्पा आणि काकांनी एक प्रोजेक्ट करायचा ठरवला आहे स्वतःच. विहिरीवर लोखंडाची जाळी बनवणार आहेत ती लोक. तर बघूया कसे करतायत ती लोक. तुम्हाला दिसेल पुढे पुढे कसं करतात ती लोक, त्यांचं हार्डवर्क काय आणि किती आयडिया लागतात ते. हा जो गॅप आहे ना तो आपल्याला कटिंग तिथे साधा असं छोटासा अँगल लावू म्हणजे तेवढा आपली मेहनत वाचतो. बाहेर जायला नको. बघू आता, आज तर झालं नाही काही काम, पण या 2-3 दिवसात होईल. आता काय 8 दिवस लॉकडाऊन आहे तर तेवढं काम काका आणि पप्पा करत आहेत. बघू, आम्ही दोघंजणं काय हेल्प करत असतो थोडं इकडे तिकडे असं. बघू आता, अपडेट देऊ तुम्हाला. फ्रेंड्स, आजचा दुसरा दिवस लॉकडाऊनचा, जुलै 2, 2020. विहिरीचं ते तुम्हाला बोललेलं ना लोखंडाची ती फ्रेम, ते ॲक्च्युली काल केलेली, पण त्याच्यात वापस चेंजेस करत जेवढं केलेलं तेवढं सगळं तोडून वापस ते नवीन केलं. काय करण्यासाठी नंतर मग तो कट मारायचा जागेवरती फिटिंग करायला. एक किती मारणार आपण नंतर कर मला. हां, नंतर कट मारायचा. आता हे परत खोलायला लागेल. तसाच टायर आहे ना, हा खोलायची गरज नाही. नाही ना, एवढाची गरज नाही. हा अपडाऊनची झाली आपल्याला विषय नाही. फक्त झाली तेव्हा आणि जो काढण्याचा विषय तो झाली उघडायची. टी टाइम, जरा रेस्ट करते. ओ यार, काय वातावरण झालं यार. मोबाईलमध्ये काहीच नाही दिसत होतं. Day 3. ए 90% काम झालेलं आहे. जाळी लावून झालेली आहे एकदम. आता फक्त कटिंग करायचे आहे तुम्ही. तिला ही माझी म्हणून तिकडे यायला पाहिजे. साईज आता तू तिकडे गेला त्याच्यावर पाहिजे. तिकडे
पुढे हो, पुढे पकड. पुढे जा. एक मिनिट हा. तू असं टाकायचं. इथं हे उंच केलेलं आहे ना, इथं उभं नाही राहत. तिकडे उचल साईल कोपऱ्यात जा कोपऱ्यात उचल उचल बाहेर कर बाहेर कर बाहेर कर बाहेर कर जाऊ दे त्याला घातलं का असं. पप्पा पाईप असं इथे काय काम झाले रे इथे काहीतरी टाक हा लेवल करायला पाहिजे इक्वल झाली पाहिजे लागलं ना काय लागलं काय लागलं बोट खाली ठेवली नसेल. तर तिथे अँगलच्या खाली काहीतरी टाक बाजूला सर इथे इथे ठेवा खाली. काहीतरी ठेव इथे काहीतरी ठेवू. बोल बाजूला आता आपल्याला हे अँकर इक्वल करायचं आहे हे इथपर्यंत आलं पाहिजे हे कशाला होते बाहेर का जाते इकडे यायचं आहे ना कलर लागले हे बघ, इकडे यायचं आहे इकडे फिरव तिकडेच करा ना, जायचं. इकडे. इकडे जा, अरे इकडे जा. हे साईड आहे ना तिथून हां हां हे काढ थांबा असू दे. नको काढ अरे काढ खाली इक्वल आणि पकड. करायचं आहे असं असं इथं इथपर्यंत आणायचं इथपर्यंत आता इकडे फिरव. हां आता तिथं जर उतर जाळीला पकड जाळीला पकड अजून. बस असं तर बरोबर आहे ओके ठेव. बरोबर आहे फिरवायला नाही भेटणार. डिग्री फिरेल का? थोडासा तिकडे ढकललं. नाही रे. डिग्री फिरत. अरे काढणं कसं आहे थोडंसं. काय झालं थोडंसं ह्याला नाही जाते रशी जाते रशी जाते. काय टेन्शन नाही वाचून येईल ना. ये. रशी जाते बरोबर. काय लागलं त्याला तू वाचव कसं पाहिजे केलं असं बघा आता आपल्याला काय करायचं आहे का पोक आलेला पोकला डायरेक्ट. थँक्यू विधी. एवढं काही एकदम ॲक्युरेट नाही येणार ॲक्युरेट नाव आता इथं बघ इथं सेंटर आला इथं सेंटर आलाय थोडं ॲबलॉंग हे बघ. होणार बिल्डिंग तेव्हा आता इकडे थोडा बाहेर पडला अजून थोडीशी इकडे घेतली तरी चालेल. थोडी इकडे. तेव्हा इथं बाहेर आला बसेल बघ. थोडी इकडे घे. थोडं घे तिकडे अजून ये. तुला आवडतं बघ. बघा. असू दे, आता काय नाही. ते राहू दे अँगल त्या काय हे करायला नाही, काय नाही अडचण नाही. रशी पण जाणार इकडून बरोबर आहे. काढणं टाकताना मोठा प्रॉब्लेम आहे हे इथून बरोबर आहे. काढणं टाकताना प्रॉब्लेम ती जाळी ठेवल्यानंतर अजून थोडे ॲडिशनल्स केले आम्ही त्याच्यात तुम्हाला दाखवतो. हे ॲडिशनल केले इथून आपण काढण्याने पाणी काढतो तर इकडे हा गेट बनवला आहे. ॲक्च्युली हा रिमुवेबल आहे. हा जो तेवढा पोर्शन आहे हा सगळा रिमुवेबल आहे. तुम्हाला दाखवतो काय काय ॲडिशनल केले. हे ॲडिशनल केलं आणि हे ॲडिशनल केले. इथे मशीन जाते ती पाणी खेचण्याची. अरे यार पाऊस आला. तर ती मशीन दिसते ना तर ती मशीन काढण्यासाठी इकडे 2 हँडल लावलेत इकडे आणि तिकडे. हे बघा हे 2 हँडल आहेत. ही अशी घ्यायची आणि पाठी करायची. जसा आपला दरवाजा कसा मागे फिरवतो तसा हा वरती खालती होतो आणि मग ही रशीनी मशीन सोडली आहे आणि हा तो फिरवून मशीन काढू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. 3 दिवस गेले यार हे सगळं बनवण्यात. बापरे त्या लोकांची मेहनत. तर तुमचा एक लाईक पाहिजेच त्यांच्यासाठी आणि त्यासाठी सबस्क्राईब पण करा प्लीज. चलो बाय.